MH07 ऑटोमोबाईल्स। आमच्याकडे सर्व प्रकारची टू व्हीलर्स रिपेअर्स आणि सर्व्हिसिंग करून मिळेल। आमचा पत्ता ओमकार डिलक्स समोर उद्यमनगर कुडाळ। संपर्क 84 12 93 71 65। सिंधुदुर्ग जिल्ह्याला काल रात्रीपासूनच मुसळधार पावसानं झोडपून काढलंय। गेले कित्येक दिवस या पावसानं राज्यासहित सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पाठ फिरवली होती। मात्र काल रात्रीपासूनच पुन्हा एकदा सिंधुदुर्ग जिल्ह्यात हा पाऊस सक्रिय झाल्याचं आपल्या निदर्शनास येतंय। सह्याद्री पट्ट्यातील डोंगर भागात या पावसाचा जोर असल्यानं अनेक नद्यांना पूर आलाय। कुडाळ तालुक्यातील माणगाव खोऱ्यात असणाऱ्या निर्मला नदीला मोठा पूर आला असून कुडाळ मालवण रस्त्यावरील आंबेरी पुलावर पाणी आलंय। त्यामुळे 27 गावांचा कुडाळ तालुक्याशी संपर्क तुटलाय। या मार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाल्यानं जनजीवन विस्कळीत झालंय। त्या ठिकाणची एक्सक्लुझिव्ह दृश्ये आपण कोकणशाहीच्या स्क्रीनवर पाहतोय। सिंधुदुर्ग जिल्ह्याला रात्रीपासूनच मुसळधार पावसानं झोडपून काढलंय। सह्याद्री पट्ट्यातील डोंगर भागात या पावसाचा जोर असल्यानं अनेक नद्यांना पूर आलाय। कुडाळ तालुक्यातील माणगाव खोऱ्यात असणाऱ्या निर्मला नदीला मोठा पूर आला असून कुडाळ मालवण रस्त्यावरील आंबेरी पुलावर पाणी आलंय। त्यामुळे 27 गावांचा कुडाळ तालुक्याशी संपर्क तुटलाय। या मार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाल्यानं जनजीवन विस्कळीत झालंय। सह्याद्री पट्ट्यातील डोंगर भागात या पावसाचा जोर असल्यानं अनेक नद्यांना पूर आलाय। कुडाळ तालुक्यातील माणगाव खोऱ्यात असणारी निर्मला नदी, या निर्मला नदीला या मुसळधार पावसाचा फटका बसलाय। कुडाळ मालवण रस्त्यावरील आंबेरी पुलावर पाणी आलंय। त्यामुळे 27 गावांचा कुडाळ तालुक्याशी संपर्क देखील तुटलाय। त्या ठिकाणची दृश्य आपण कोकणशाहीच्या स्क्रीनवर पाहतोय। कुडाळ मालवण रस्त्यावरील आंबेरी पुलावर पाणी आलंय। त्यामुळे तेथील जनजीवन विस्कळीत झालंय। एवढंच नाही तर 27 गावांचा कुडाळ तालुक्याशी संपर्क देखील तुटलाय। गेले कित्येक दिवस या पावसानं उसंत घेतली होती। मात्र काल रात्रीपासूनच सिंधुदुर्ग जिल्ह्यात आपल्याला या मुसळधार पावसानं हजेरी लावलेली दिसून येते। याचाच परिणाम सह्याद्री पट्ट्यातील डोंगर भागात पावसाचा जोर असल्यानं अनेक नद्यांना पूर आलाय। कुडाळ तालुक्यातील माणगाव खोऱ्यात असणारी निर्मला नदी, या निर्मला नदीला या मुसळधार पावसाचा जोरदार फटका बसलाय। कुडाळ मालवण रस्त्यावरील आंबेरी पुलावर पाणी आलंय। त्यामुळे 27 गावांचा कुडाळ तालुक्याशी संपर्क तुटलाय। त्यामुळे तेथील जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालंय। तेथील वाहतूक देखील पूर्णपणे ठप्प झाली आहे। निर्मला नदीला जो पूर आलाय त्याची लाईव्ह दृश्य, एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण कोकणशाहीच्या स्क्रीनवर पाहू शकतो। कोकणशाहीच्या स्क्रीनवर पाहतोय निर्मला नदीला पूर आलाय। या मुसळधार पावसाचा सगळ्यात जास्त फटका जर कोणाला बसला असेल तर तो निर्मला नदीला, आणि या निर्मला नदीला पूर आल्यानं 27 गावांचा कुडाळ तालुक्याशी संपर्क तुटलाय। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।